हॅलो. हा कुठे गावाला गेलायस? हो. अरे काम होता तुझ्याकडे. हॅलो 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 हॅलो. अरे तुझा आवाज मला बरोबर येतोय. मला तर विनीस बाहेरपर्यंत आवाज येतोय. पुन्हा ऐकल्यावर काय करताय? अरे तो आंब्याच्या पेट्या आणायला सांगणार होता. मागच्या वेळेला माहिती ना 4 पेट्या मागवल्या आंब्याच्या. एवढं वजन घेऊन कोण जाईल मुंबईला? केवढा त्रास दिलेला मागच्या वेळी. नाही हो, काहीतरी दुसरं काम असेल. ऐकून तरी घ्यायचं आधी नीट. जर बोलतोच. हॅलो. हा विनू बोल ना. मला आवाज येत नव्हता तुझा. हा वहिनी, अहो गावाला गेलाच आहात तर जरा येताना हा 5-6 आंब्याच्या पेट्या तर घेऊन या. हॅलो हॅलो. आवाज येतोय? हॅलो अहो वहिनी तुमचा आवाज येतोय मला. हॅलो हॅलो. हॅलो हॅलो. यायला मी नेमका मुद्द्याचं बोलायचं होतं तेव्हाच कसं नेटवर्क जातो यांचा. गावाला नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं. माझा मोबाईलच नाही ना खराब झाला बघू.